जय मल्हार न्यूज चॅनेलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार। नंदुरबार जिल्ह्यातील नंदुरबार मध्यम प्रकल्प विभागीय पथक यांच्या अंतर्गत बांधकामाधीन असलेल्या व बांधकाम पूर्ण असलेल्या प्रकल्पांमध्ये 67% जलसाठा उपलब्ध असल्याची माहिती नंदुरबार मध्यम प्रकल्प विभागीय पथक नंदुरबार येथील कार्यकारी अभियंता तुषार चिनावलकर यांनी या संदर्भात माहिती दिली असून नंदुरबार जिल्ह्यात सरासरीपेक्षा 518 मिलीमीटर अर्थात 67.2% पाऊस झाल्याची नोंद झाली असून आज अखेर नंदुरबार जिल्ह्यात गेल्या वर्षी 772 मिलीमीटर पाऊस झाल्याची नोंद होते। त्या दृष्टीने नंदुरबार जिल्ह्यात गेल्या वर्षी या तारखेला 85.3% पाऊस झाला होता तर 659 मिलीमीटर पावसाची नोंद करण्यात आली होती। गेल्या वर्षी नंदुरबार जिल्ह्यातील 5 मोठ्या प्रकल्पांमध्ये 96% पाणीसाठा उपलब्ध होता। यावर्षी सरासरी पर्जन्यमान हे कमी असल्याने नंदुरबार जिल्ह्यातील प्रकल्पांमध्ये हा पाणीसाठा 30% कमी असून नंदुरबार जिल्ह्यातील 12 लघु प्रकल्पांमध्ये जवळपास 23.5% पाणीसाठा उपलब्ध आहे। गेल्या वर्षी याच दिवशी 71% जलसाठा उपलब्ध होता। गेल्या वर्षीच्या तुलनेत गतवर्षी जवळपास 50% जलसाठा हा कमी असल्याचे कार्यकारी अभियंता चिणावलकर यांनी सांगितले। यावर्षी आवश्यक असलेले पर्जन्यमान हे 772 मिलीमीटर आवश्यक होते तर तो फक्त आजपर्यंत 518 मिलीमीटर पर्जन्यमान झाल्याची नोंद आहे। गेल्या वर्षीचे तुलनेत फक्त 67.2% पाऊस झालेला आहे तर गेल्या वर्षी 85.3% हे पर्जन्यमान झालेले होते। त्या दृष्टीने नंदुरबार जिल्ह्यात समाधानकारक पाऊस न झाल्याने नंदुरबार जिल्ह्यातील कित्येक गावांमध्ये पिण्याच्या पाण्याची दुर्भिक्ष व शेतीसाठी सिंचन कमकरता असणार, त्या दृष्टीने पाण्याचे जपून वापर करणे गरजेचे आहे। तर नंदुरबार शहराचा विचार करता शिवण मध्यम प्रकल्पात मागील गेले 2 ते 3 दिवस झालेल्या पावसाने 1% पाणी वाढल्याने विरचक धरणातील पाण्याची पातळी ही 39% झाली असून गेल्या वर्षीच्या तुलनेत याच दिवशी विरचक धरणात 97% जलसाठा उपलब्ध होता अशी माहिती मध्यम प्रकल्पाचे कार्यकारी अभियंता तुषार चिनावलकर यांनी दिली आहे। सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार। नंदुरबार जिल्ह्यातील मध्यम प्रकल्प विभागीय पथक अंतर्गत बांधकामाधीन असलेल्या मध्यम व लघु प्रकल्पांमधील पाणीसाठ्याचे अवलोकन केले असता 5 मध्यम प्रकल्पांमध्ये आज 67.70% पाणीसाठा आहे की जो मागच्या वर्षी याच वेळेला आपला पाणीसाठा 96% होता। यावर्षी जे सरासरी पर्जन्यमान झालेलं आहे हे सरासरी पर्जन्यमान कमी प्रमाणात झाल्यामुळे आपल्या मध्यम प्रकल्पातील पाणीसाठा हा जवळजवळ 30% कमी आहे। त्याच पद्धतीने या विभागाअंतर्गत असलेल्या लघु प्रकल्पांमध्ये 12 लघु प्रकल्प आहेत, या 12 लघु प्रकल्पांमध्ये आज 23.5% पाणीसाठा आहे की जो मागच्या वर्षी याच दिवशी आपला 71% पाणीसाठा होता, म्हणजे जवळजवळ 50% पाणीसाठा आज आपल्या लघु प्रकल्पांमध्ये कमी आहे। हा पाणीसाठा कमी असण्याची जर कारणं बघितली तर नंदुरबार जिल्ह्यात झालेलं सरासरी पर्जन्यमानाचा जर विचार केला तर अपेक्षित पर्जन्यमान जे आजपर्यंत 772 मिलीमीटर पावसाच्या पर्जन्यमानाची आपल्याला जी अपेक्षा होती त्याच्या उपरोक्ष आज फक्त आपला 518 मिलीमीटर पाऊस झालेला आहे, म्हणजे फक्त 67.2% हा एवढाच पर्जन्यमान सरासरी पर्जन्यमानाच्या झालेला आहे की जे मागच्या वर्षी 85% पर्जन्यमान झालेलं होतं। त्यामुळे लघुपाटबंधारे प्रकल्पांमध्ये व मध्यम प्रकल्पांमध्ये हा समाधानकारक पाणीसाठा होता की जो यावर्षी पाणीसाठा नाही, त्यामुळे कित्येक गावांमध्ये पिण्याच्या पाण्याचे दुर्भिक्ष व सिंचनासाठी पाणी शेतकऱ्यांना पाणी देण्यासाठी अडचणी रब्बी हंगामामध्ये निर्माण होणार आहेत। आपण नंदुरबार शहरासाठी पाणी पुरवठा करणाऱ्या शिवण मध्यम प्रकल्प म्हणजेच विरेचक मध्यम प्रकल्पाच्या पाणीसाठ्याचा जर विचार केला तर गेल्या 3-4 दिवसांमध्ये जो काही पाऊस झाला त्यामध्ये विरेचक धरणामध्ये 1% पाणी वाढलं, 1% पाणीसाठ्याची वाढ झाली आणि आज ती पाणीसाठा हा 39% पाणीसाठा आज विरेचक धरणात आहे। 39% हा जिवंत पाणीसाठा आहे, म्हणजे वापरण्यायोग्य पाणीसाठा आहे आणि मागच्या वर्षी याच दिवशी हा पाणीसाठा 97% होता आणि याचमुळे आपल्याला नंदुरबार शहरासाठी जे पिण्याचं पाणी वापरायचं आहे हे अतिशय जपून वापरायचं आहे आणि या संबंधीची योग्य ती कार्यवाही नंदुरबार नगर परिषद करत आहे।